अरे सांबा इतके बोलते. सरदार सरदार एकटोच होतो. काय तो एकटो आणि तुम्ही दोघ जा तरी पण तुमची मारून गेलो. तो काय फायदा नाही माझ्या गँग मध्ये काय रे. अरे त्या एकट्याने तुमची मारलाय नसली तुमका लाज वाटत ना माझ्याकडे तुम्ही तो तोंड घेऊन येता. सरदार सरदार हे कोण रे. माफ करा परत असा होत चालला. तुझा रे का होता का. तुझे देखा तो ये जाना कालिया कालिया अरे हैसर ते मोठ्या म्हणा हान गेले माका आणि थैसर जाऊन त्याचं बुक आलं. तू काय जा मागना ती सर गेले तो. माझ्या घरी तू असलं तरी शेटा तोडून घेतलं होतं. हे मेल्या सरदार आहे तुझं सारखं बोल. काय केलंय काय ती सर जाऊन तुला. तिका मारतलं होतं त्याच्या जागी मला ते नारळ आणि लिंबू टाकायला म्हणा आमका पळा न्यायचं लागला. अरे लिंबू आणि मिरची टाकली आणि तुम्ही हैसर गेल्यात. अरे मेल्या तू पाय रांडी केलं.